कोकणातील इतर रस्त्यांबरोबरच घाट रस्ते आहेत, त्या रस्त्यांच्या सर्वेक्षणाचे आदेश दिले आहेत। सोनवडे घाटचा प्रश्न सुटला असून याला निधीची तरतूद करण्यात आली आहे। घाट रस्ते काम ही तातडीने पूर्ण करणार असल्याचे बांधकाम मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी सिंधुदुर्ग दौऱ्यादरम्यान बांदा येथे सांगितलं। जिल्हा दौऱ्यावर आलेले बांधकाम मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी बांदा येथे भेट दिली। यावेळी त्यांनी बांदा लोकोत्सवानिमित्त आयोजित रॅलीचे उद्घाटन केले। यावेळी भाजप प्रदेश चिटणीस राजन तेली, माजी जिल्हाध्यक्ष अतुल काळसेकर, सावंतवाडी तालुकाध्यक्ष महेश सारंग, बांदा सरपंच कल्याणकर आदी उपस्थित होते। कोकणातील इतर रस्त्यांबरोबरच घाट रस्ते आहेत, त्या रस्त्यांच्या सर्वेक्षणाचे आदेश दिले आहेत। सोनवडे घाटाचा प्रश्न सुटला असून याला निधीची तरतूद करण्यात आली आहे। घाट रस्ते काम ही तातडीने पूर्ण करणार असून या घाट रस्त्यांमुळे कोकण आणि कोल्हापूर जवळ येणार असल्याचे बांधकाम मंत्री पाटील यांनी यावेळी सांगितले। प्रामुख्याने पीडब्ल्यूडीच्या कामाचा आढावा घेण्यासाठी मी आलो होतो आणि मला खूप समाधान वाटलं की पावसानंतर पडलेले खड्डे पीडब्ल्यूडीच्या रस्त्यावरचे म्हणजे स्टेट हायवे आणि एमडीआरचे पूर्णपणे भरण्यामध्ये आम्ही यशस्वी झालेलो आहोत। आमचं त्याने समाधान नाही आणि त्यामुळे पुढचा टप्पा या बजेटमध्ये आम्ही ह्या खड्डे भरलेल्या रस्त्यावर अतिशय चांगला सिलकोट देऊन ते रस्ते गुळगुळीत, डोळ्यालाही चांगले दिसणारे आणि शरीराला चांगले वाटणारे, ज्याला आपण मोटरेबल म्हणतो, असे करणार आहोत। आणि त्यासाठी खरं म्हणजे हा प्रवास चालला आहे की ज्याच्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यातल्या डीईना त्यांच्या भौगोलिक क्षेत्रातल्या रस्त्याचा DPR करायला सांगितलं की तुम्हाला साधारण बजेटमध्ये किती पैसे दिले तर हे खड्डे भरलेले रस्ते आणखीन चांगले गुळगुळीत तुम्ही करू शकाल। राज्यामध्ये सध्या नॅशनल हायवेकडे 5000 किलोमीटरचे रस्ते 22,000 किलोमीटरपर्यंत नेण्यात आपण यशस्वी झाल्यामुळे केंद्रातून आपल्याला ह्या 22,000 किलोमीटरसाठी 3 वर्षामध्ये 1,06,000 कोटी रुपये मिळणार आहेत। त्यातले 20,000 कोटी आले सुद्धा प्रामुख्याने लँड ॲक्विजिशनसाठी, भूमी अधिग्रहणासाठी। महाराष्ट्रामध्ये सुद्धा पहिल्यांदाच इतिहासामध्ये 30,000 कोटी रुपये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दिले की ज्याच्यामध्ये महाराष्ट्र पीडब्ल्यूडी 10,000 किलोमीटर रस्ते ज्याला आपण तीन पदरी करणार असतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भारतमाला जी केंद्र सरकारने दिली त्यातले महाराष्ट्रातले 6,500 किलोमीटर बसले जे 6 लेन असणार आहेत आणि ते सिमेंट कॉन्क्रीटचे असणार आहेत। त्यामुळे 3 लेन महाराष्ट्र गव्हर्नमेंटचे हायब्रिड एन्ट्रीचे 30,000 कोटीचे, 4 लेन नॅशनल हायवेचे 1,06,000 किलोमीटरचे 22,000 किलोमीटर आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भारतमाला 6,500 किलोमीटर 6 लेन असे 38,000 किलोमीटर रस्ते जेव्हा महाराष्ट्रामध्ये 10 वर्ष खड्डे न पडणारे आणि खड्डे पडले तर कॉन्ट्रॅक्टरची जबाबदारी अशी होतील, त्याला महाराष्ट्राचं संपूर्ण चित्र बदललेलं असेल। या ठिकाणी एक पूल व्हावा अशी अनेक वर्षांची लोकांची मागणी होती। गेल्या वर्षी ज्यावेळेला मी बांदा महोत्सवाला आलो त्यावेळेला मला एक फिल्म दाखवली गेली की या पूल नसल्यामुळे लोकांचे, प्रामुख्याने मुलांचे आणि महिलांचे केवढे हाल होतात। मी लगेचच तो पूल सँक्शन केला, त्याचं टेंडर निघालं, थोडंसं अभाव होतं त्यामुळे निगोशिएशन करून आता त्याची वर्क ऑर्डर निघाली। काम सुरू करून 1 वर्षामध्ये त्या कॉन्ट्रॅक्टरने ते काम पूर्ण करायचं आहे। हा ब्रिज झाल्यानंतर खूप मोठ्या प्रमाणावर ह्या भागातल्या लोकांची सोय होणार आहे। तसेच मंत्री पाटील यांनी आरोसबाग पुलाची पाहणी करीत येथील ग्रामस्थांशी संवाद साधला। पुलाचे काम लवकरात लवकर पूर्ण करू अशी ग्वाही त्यांनी दिली।